रस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. टक्केवारी घेणारे आमचे पदाधिकारी नाहीत असं म्हणत नितेश राणेंच्या टीकेला खासदार विनायक राऊत यांनी प्रत्युत्तर दिलंय. पाहूयात. हो, आमचे पदाधिकारी कोणाच्या कुठल्या अधिकाऱ्यांच्या तोंडावर मासे मारणं, कुठल्या अधिकाऱ्यांना चिखल मारणं असं करून टक्केवारी घेणारे आमचे पदाधिकारी नाही आहे. त्यामुळे लोकांच्या हिताचं जे आहे ते करण्याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही करतोय. नितेश राणेंनी स्वतःच्या बुडाखाली काय जळते त्याची एकदा पाहणी करावी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.